नमस्कार, स्वागत आहे तुमचं अर्चनाज रसोईमध्ये। आज मी तुम्हाला दाखवणार आहे दुधीचा हलवा। दुधी हलवा सगळ्यांनाच येतो, पण काही जणांच्या म्हणजे माझ्या मित्रमंडळीमध्ये काही जणांच्या कंप्लेंट्स आहेत की आमचा दुधी हलवा नरमच झाला, एकदमच शिजला, तुमचा का चांगला राहतो। त्याच्यामध्ये काही एक महत्त्वाच्या टिप्स आहेत, पण त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई। दुधीच्या हलव्यासाठी लागणारं साहित्य बघूया। साधारण आपण अर्धा किलो दुधी घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे, साल काढायचं आहे आणि मग तो किसायचा आहे। साधारण एक छोटी वाटी साखर घेतलेलं आहे, 150 ग्रॅम मावा आहे किसून ठेवलं आहे, अर्धा चमचा वेलची पावडर, तूप 1 टेबलस्पून, बदाम एक तुम्हाला लागेल थोडे साधारण 10 ते 12 त्याची कापं करून घेतलेली आहेत आणि दूध। आता आपण करायला सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम दुधीची सालं काढायची, त्याचे तुकडे करायचे आणि तो किसायचा आणि किसल्यावर लगेच आपल्याला दुधी हलवा करायला घ्यायचा आहे। जर तुम्ही म्हणालात की मी आज करून ठेवते तयारी आणि एक अर्धा तासांनी करते, तर नाही, तो दुधी काळा पडतो। सगळ्यात प्रथम काय करायचं, आपण तूप गरम करून घेऊया। 1 टेबलस्पून आपण इकडे तूप घेतलेलं आहे। तूप वितळलं की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत दुधी। साधारण अर्धा किलो दुधी घेण्यापेक्षा साधारण मध्यम साईजचा जो दुधी असतो तो तुम्ही घेतला तरीही चालेल। आणि हा थोडासा आपण परतून घेऊया। आता इकडे महत्त्वाची टीप म्हणण्यापेक्षा आपण काय करतो, तूप घातलं की दुधी घालतो आणि तो थोडासा शिजून देतो। तसं करायचं नाही, तसं केल्याने काय होतं, तुमचा दुधीचा हलवा एकदम मऊ होणार। तर आपण इथे काय करायचं, साखर आपण जी घेतली ती घालूया आणि दूध घालायचे। साधारण अर्धा कप आपण दूध घेतलेलं आहे, वेलची पावडर साधारण अर्धा चमचा आणि हे व्यवस्थित आपण होऊन द्यायचे। आता इथे काय होतं की दूध आणि साखर एकत्र घेतल्यामुळे आपण जो दुधी घेतलेला आहे तो शिजताना थोडासा कडक होतो आणि हे पूर्ण थोडंसं आटत आलं की मग आपण त्याच्यामध्ये मावा घालणार आहे, म्हणजे माव्याचा स्वादही आपल्याला चांगला लागतो। आता आपण एक साधारण 5 मिनिटं ह्याला शिजून देऊया, म्हणजे काय होईल, साखर दूध आणि दुधी जे आहे ते एकजीव होतील आणि आपण असंच एक 5 मिनिटं त्याला शिजत ठेवूया। दुधी आणि साखर आणि आपण दूध एकत्र घातले, तर ते बघूया कितपत झाले ते। हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, कुठेही मऊपणा नाही आलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, मावा घालायचा आहे। साधारण 150 ग्रॅम आपण मावा घेतला आणि तो किसून घेतलेला आहे। त्यामुळे काय होतं, आपला रंगही तोच राहतो आणि अगदीच तुम्हाला वाटला की अगदीच दुधी काळा पडलेला आहे तर 1-2-3 थेंब तुम्ही हिरवा जो रंग असतो, खायचा रंग, ते घातलं तरीही चालेल आणि थोडेसे बदाम आता आणि वरतून थोडे डेकोरेशनला। आणि आता आपण मावा घातल्यावरती झाकण नाही ठेवायचे, ते ओपन आपण शिजवून द्यायचे। आता आपण काय करूया, हे 10 मिनिटं होऊन देऊया, म्हणजे साखरेचं पाणी सुटलेलं आहे, आपण दूध घातलेलं आहे, हे थोडंसं आटेल, पण तुम्हाला दुधी कुठेही तुमचा मऊ पडणार नाही। तर आपण हे 10 मिनिटं ओपन असंच हे करायचं आहे, शिजवायचं आहे, झाकण द्यायचं नाही। आता आपला हा हलवा झालेला आहे आणि आपण काय करायचं, पूर्णपणे तो सुकवायचा नाही, थोडंसं याच्यात पाणी ठेवायचं आहे। आता आपण हे काढून घेऊया। बघा, आपला कुठे कलरही बदललेला नाहीये। अशा प्रकारे आपला दुधी हलवा आपण एका छानपैकी बाउलमध्ये काढून घेतलंय। वरून डेकोरेशनला आपण बदाम। गरमागरम दुधी हलवा तयार आहे, पण हा गरम गरम नाही खायचा, थोडासा कोमट किंवा थंड करून खा। पण तुम्ही काय केलं, सबस्क्राईब केलं कुठे, इंडिया फूड नेटवर्कवर। आणि तुमच्याकडे काही छान छान टिप्स आणि काही रेसिपी असतील चांगल्या, तर लवकरात लवकर फीडबॅक द्या आणि त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई।